महाराज अक्कलकोटी प्रसिद्ध होण्यापूर्वी काही दिवस हिमालय पर्वतावर होते एके दिवशी त्या पर्वतावर चीन देशातील एक श्री व एक पुरुष असे दोघे जण औषधी शोधण्याकरिता आली होती दोघेही आनंदाने इकडे तिकडे फिरत आहेत इतक्यात गुहेत बसलेले महाराज त्यांच्या दृष्टीस पडले महाराजास पाहून ती एकमेकात बोलू लागली की हा भगवा वेश धारण करणारा कोणी सैतान आहे की राक्षस आहे की वृत्ती दिसणारा जादूगार आहे अशी पुष्कळ थट्टा करून पोट धरून हसू लागली आणि दोघेही वृक्षा आळ जाऊन कामेच्छेने विनोद करू लागली तो काय चमत्कार झाला तो पहा स्त्रीची आकृती नाहीशी होऊन पुरुषाकृती दिसू लागली मग दोघेही घाबरून जाऊन म्हणू लागले की हा कोप या संन्यासाचा आहे असे म्हणून उभय त्यांनी हंबारडा फोडी पश्चातापूर्वक येऊन श्रीचे चरणी मिठी मारली मग मा प्रार्थना करू लागले की महाराज आम्ही मूर्खपणाने आपले सामर्थ्य न ओळखून पुष्कळ निंदा केली निंदेचे प्रायश्चित्त मिळाले तरी माय बापा आता कृपा करून स्त्रीचा देह पूर्ववत करावा असे म्हणून श्रींच्या चरणावर गडबडा लोडू लागली महाराज धरून हसू लागले त्यांना आपल्या कर्माचा पश्चाताप झालेला श्री दयाघन कळवळले व त्या स्त्रीकडे कृपादृष्टीने पाहिले स्त्रीच्या अमृतदृष्टीने तिचे शरीर पूर्ववत झाले नंतर ती उभयता स्त्रीची पुष्कळ प्रकारे स्तुती करून म्हणू लागली की आता महाराजांनी आम्हा अनाथांचा उद्धार करावा असे म्हणून दोघेही रडू लागली श्री दयाघनांनी कळवळून त्यास वर उठविले आणि सांगितले की जा आता आमचे चिंतन आणि सेवा करा म्हणजे तुमचा उद्धार होईल नंतर ती उभयंता श्री साष्टांग नमस्कार घालून आपल्या देशी निघून गेली पुढे काही दिवसांनी त्या कृपेने पत्र आले तेही श्रींचे भक्त होऊन इहपर सुखास पावले अशी स्त्रींची लिला विचित्र आहे स्वामी भक्त हो आपण स्वामींचा दैवी प्रसंग ऐकला त्याबद्दल धन्यवाद आत्ता ऐकूया स्वामींचा शक्तिशाली मंत्र तो मंत्र असा ओम श्री स्वामी वटवृक्षरूपाय श्री ज्ञानरूपाय ॐ श्री स्वामी वटवृक्षरूपाय श्री ज्ञानरूपाय नमः ॐ श्री स्वामी वटवृक्षरूपाय श्रीज्ञानरूपाय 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 नमः ॐ श्री स्वामी वटवृक्षरूपाय श्री ज्ञानरूपाय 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 नमः ॐ श्री स्वामी वटवृक्षरूपाय श्रीज्ञानरूपाय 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 नमः ॐ श्री स्वामी वटऋक्षरूपाय श्रीज्ञानरूपाय नमः ॐ श्री स्वामी वटवृक्षरूपाय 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 श्री ज्ञानरूपाय नमः ॐ श्री स्वामी वटवृक्षरूपाय श्रीज्ञानरूपाय नमः ॐ श्री स्वामी वटवृक्षरूपाय श्रीज्ञानरूपाय नमः ॐ श्री स्वामी वटवृक्षरूपाय श्री ज्ञानरूपाय नमः ॐ श्री स्वामी वटवृक्षरूपाय श्री ज्ञानरूपाय नमः ॐ श्री स्वामी वटवृक्षरूपाय श्रीज्ञानरूपाय नमः ॐ श्री स्वामी वटवृक्षरूपाय श्री ज्ञानरूपाय नमः ॐ श्री स्वामी वटवृक्षरूपाय श्री ज्ञानरूपाय नमः ॐ श्री स्वामी वटवृक्षरूपाय श्रीज्ञानरूपाय नमः ॐ श्री स्वामी वटवृक्षरूपाय श्री ज्ञानरूपाय नमः ॐ श्री स्वामी वटवृक्षरूपाय श्रीज्ञानरूपाय नमः ॐ श्री स्वामी वटवृक्षरूपाय श्रीज्ञानरूपाय नमः